वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला धक्का बसलाय। भुईबावडा पंचायत समितीतील ठाकरे शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार वसंत मोरे यांनी भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांना पाठिंबा दिलाय। तालुक्यात ठाकरे शिवसेनेला हा चौथा मोठा धक्का या निवडणुकीत बसलाय। वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला निवडणुकीत एका पाठोपाठ एक धक्के बसतात। सुरुवातीला कोळपे जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद झाला, त्यानंतर डमी उमेदवारानं माघार घेतली। त्यामुळे कोळपे जिल्हा परिषद सदस्यपदी भाजपचे प्रमोद रावराणे बिनविरोध झाले। त्यानंतर भुईबावडा पंचायत समितीसाठी ठाकरे शिवसेना पुरस्कृत असलेले वसंत मोरे यांनी भाजपच्या उमेदवार देवानंद पालांडे यांना पाठिंबा दिलाय। त्यामुळे ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय। त्यांनी रितसर भाजपात प्रवेश केला। यावेळी भाजपचे नासिर गाजी, भालचंद्र साठे, किशोर कांबळे, स्वप्नील खानविलकर, मनोज परब, रवींद्र गुरव, विलास कदम, प्रताप पालांडे, पांडुरंग जाधव, धनाजी हडशी, प्रथमेश पालांडे, ओंकार पाटील, प्रसाद पालांडे, प्रथमेश देसाई उपस्थित होते। पायी भावनेला समरून मी आजपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून माझी तालुका लेवलला त्याने घोषित केली की ही उमेदवारी वसंत मोरे यांनीच लढवायची। जितेंद्र तळेकर आणखीन आमचे असलेले सहकार्य यांनी सगळ्यांनी माझे नाव घोषित करून शेवटला असला फॉर्म भरता वेळी फॉर्म भरून माझ्याकडून फॉर्म भरून घेतला आणि तो फॉर्म मला इच्छुक फसवून त्याने डमी फॉर्म म्हणून भरून घेतला। आणि तो फॉर्म मी ज्या वेळेस पाठी घेण्याच्या पूर्वी मला सांगितलं तुम्ही पाठी घ्यायचा नाही, जितेंद्र तळेकर हा कुठे दडी मारलेली आहे आणि आपल्या पक्षाचं नाव खराब होईल। आणि तरीही आता ह्या कार्यरत झाल्यानंतर माझा फॉर्म मला शाखेमध्ये बसवून ठेवून माझा फॉर्म तसाच पाठी पडला। आणि नंतर मला त्या लोकांनी सांगितलं की तुला आम्ही अपक्ष म्हणून तुला आम्ही सहकार्य करतो। आणि सहकार्य न करताना ज्या वेळेस जितेंद्र तळेकर पाठी गेल्याच्या नंतर मला सांगितलं की तू तुझ्या ताकदीने तू लढू शकतोस। आणि ती ताकद माझी कमकुवत असल्यामुळे मी देवानंद पालांडे यांना समर्थन करून मी माझा पूर्ण पाठिंबा त्यांना देत आहे। या पक्षाने हे माझे पद मला आर्थिक बाजू कमकुवत बघून यांनी शेवटला असला मला पूर्ण पाठिंबा दिला नाही। तरी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे कामाभावे कामं बघून मी देवानंद पालांडे यांना मी माझा पूर्णपणे पाठिंबा देत आहे।